23 जूनला पावसानं जोरदार कमबॅक केलं, त्यामुळे गर्मीनं हैराण झालेले सारेच सुखावून गेले। गेल्या 2 दिवसांपासून पाऊस जोरदार बरसतोय, त्यामुळे पाण्याचे स्रोत भरू लागलेत। त्यातच जिल्ह्यात गेल्या 24 तासात मालवणात सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे। सर्वाधिक 115 मिलीमीटर पावसाची नोंद मालवणात करण्यात आली आहे। जिल्ह्यात सरासरी 87.9 मिलीमीटर पाऊस झालाय असून एकूण सरासरी 328.6 मिलीमीटर पाऊस झाला। तालुकानिहाय पावसाची आकडेवारी पुढील प्रमाणे आहे। देवगडात 98.4 मिलीमीटर, मालवणात 115 मिलीमीटर, सावंतवाडीत 107.5 मिलीमीटर, वेंगुर्लेत 73 मिलीमीटर, कणकवलीत 60.7 मिलीमीटर, कुडाळात 89.5 मिलीमीटर, वैभववाडीत 73 मिलीमीटर, दोडा मार्गात 74.8 असा पाऊस झालाय। पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं आता शेतीच्या कामाला सुरुवात झाली आहे, त्यामुळे बळीराजाला दिलासा मिळाला। तसेच गारव्यामुळे आल्हाददायक वातावरण पाहायला मिळते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।